ध्वजवंदनावरून महायुतीमध्ये नाराजी नाट्य रंगले। महाराष्ट्र दिनी आदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजवंदन केले जाणार आहे। रायगडमध्ये आदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजवंदन केले जाईल। शिवसेना आमदारांमध्ये यामुळे नाराजी पसरलेली आहे। आदिती तटकरेंना ध्वजवंदनाचा मान दिल्याने ही नाराजी पसरल्याचं दिसतंय, कारण जिल्ह्याचा पालकमंत्रीच त्या ठिकाणी ध्वजवंदन करत असतो आणि ध्वजवंदनाचा मान हा आदिती तटकरेंना दिल्यामुळे शिवसेनेमध्ये काहीशी नाराजी पसरलेली आहे। कारण रायगडचा पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही सुटणं बाकी आहे आणि त्यातच आदिती तटकरे या ध्वजवंदन करणार आहे। जे काय तिला दिलेलं आहे ते दिलेलं आहे ते आम्हालाही आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला आमदारांना मंत्र्यांना दिलेलं आहे आणि जिल्ह्याचं तिला दिलेलं आहे। आता आम्ही टीव्हीला पाहिलं तर ठीक आहे, झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे। लक्षात आलं का? मागच्या वेळेला पण 26 जानेवारीला दिलं होतं, 15 ऑगस्टला, म्हणून कदाचित ते दिलं।